मनुष्य वस्तीमध्ये वन्य प्राणी वावराबाबत आलेल्या तक्रारीनंतर वन विभागाकडून रेस्क्यू टीम कार्यान्वित करण्यात आल्या। मनुष्य वस्तीत येणाऱ्या वन्यजीवांना जेरबंद करून नैसर्गिक अधिवासात सोडलं जातंय, अशी माहिती उपवन संरक्षक नवल किशोर रेड्डी यांनी दिली। तसेच शहरातील पट्टेरी वाघाच्या व्हायरल फोटोबाबत विचारलं असता अद्याप वाघाला बघितलेली व्यक्ती समोर आलेली नाही। बिबट्यांचा वावर या भागात असून त्यासाठी वन विभागाची टीम या ठिकाणी कार्यरत आहे, असं रेड्डी म्हणाले। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ना मागील 2-3 वर्षांमधून वन्य प्राणीची जे वावर आहे आणि त्यांची मूवमेंट आहे ते गावामध्ये आणि जे शहरी भागामध्ये त्यांची लोकांची समोर येत आहे, म्हणजे ते लोकवस्तीमध्ये येत आहे, असे बरेच कंप्लेंट आमच्याकडे येत होता। त्यामुळे आम्ही लास्ट 15 ऑगस्ट में एक आमचे पूर्ण जिल्ह्यासाठी रेस्क्यू टीम्स तयार केलेला आहे। असे 3 रेस्क्यू टीम तयार केलेला आहे। 2 टीम फक्त मंकीसाठी काम करतात, मंकी पकडून आणि जिथे कॉन्फ्लिक्ट आहे तिथे त्यांना पकडून ते पूर्ण त्यांची नैसर्गिक आदिवासमध्ये सोडतात। आणि असे एक जनरल अलर्टी तयार केलेला आहे। त्यांच्याकडे पूर्ण टीम आहे, गाडी दिलेला आहे आम्ही त्यांना, ड्रेस वगैरे देऊन जे काही रेस्क्यूसाठी साहित्य लागतात आणि ते जेव्हा कुठे पण मानव वन्यजीव संघर्ष होत आहे तिथे ते लवकरात लवकर जाऊन तिथे उपस्थित राहणार आणि ते संघर्ष कमी करण्यासाठी त्यांच्या स्तरावर प्रयत्न करणार आहे। आणि जिथे जिथे गाव वस्तीमध्ये ॲनिमल येत आहे आणि सारख्याप्रमाणे येत आहे त्यांची माहिती आणि तक्रार आल्यानंतर आम्ही ते RRT टीमला पाठवतात। ते तिथे जाऊन पहिल्यांदा बघतात परिस्थिती काय आहे, ते म्हणजे ते कधी जनरल इन्सिडेंट आहे का नसे स्पेसिफिक इन्सिडेंट आहे, त्यांना टॅकल करावं लागेल असेल तर त्याप्रमाणे ते कारवाई करतात, त्यांना रेस्क्यू वगैरे करतात तिथून। नसेल तर ते लोकांना थोडासा अवेअरनेस क्रिएट करतात, ते त्यांच्यासोबत कसे म्हणजे ॲडजस्ट करावं लागेल आणि संघर्ष कमी करण्यासाठी काय काय प्रिकॉशन्स घ्यावं लागेल त्यांच्याबद्दल त्यांना थोडा एज्युकेट करतात। आणि त्यांच्यासोबत एक वेळा संपर्क झाल्यानंतर पुढे असे पुन्हा ते काही तिथे संघर्ष असेल तर ते पुन्हा ते ॲनिमल आले असेल असे परिस्थितीमध्ये इमिडिएटली त्यांना इन्फॉर्म करण्यासाठी सांगतात। आणि जिथे प्रॉब्लेम जास्त आहे तिथे आम्ही ते वन्यप्राणीला पकडून तिथून ते आम्ही रिलोकेट पण करत आहे। आणि असे जे काही पूर्ण जिल्हाभर असे इन्सिडेंट होत आहे त्यांच्यासाठी आम्ही एक नंबर पण कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे RRTची, त्यांना ते संपर्क करू शकतात आणि त्यांना आमच्याकडून प्रतिसाद मिळणार आणि तिथे आम्ही उपस्थित राहून ते प्रॉब्लेम कमी करण्यासाठी आमच्या स्तरावरून आम्ही प्रयत्न करतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।